लूज मूग दाल 92.5 आणि 30 पॅकेट त्यांचीच पॅकेट घेतली तर 115. लूज चना डाळ 66 रुपीज किलो आणि 30 पॅकेट घेतली तर 83. माझ्या उंची एवढी बॅग आहे. येस, आज आम्ही डीमार्टवरून आलेलो आहे. आता हे 3 बॅग आणल्या आणि ही सुद्धा बॅग आणली. ही बॅग कशासाठी आणली सांग? तुला गावाला न्यायला ना? म्हणजे मी एकटाच आलोय? नाही म्हणजे तुझं याच्यामध्ये सर्व सामान राहील. हो. आणि ही बॅग कितीला पडली ते पण सांगतो बघा. प्राइस इकडे लिहिलेली आहे 699 म्हणजे 700 रुपयाला बॅग पडलेली आहे. कपडा पण छान आहे. हा, बॅग का घेतली माहितीये का? माझा लॅपटॉप, माझे सर्व वस्तू आणि एक माणसाचे म्हणजे माझे तर सर्वच राहतील याच्यात आणि यांचे पण थोडेफार याच्यात राहतील. नको आमचे नको. काय? आम्ही आमची बॅग वेगळी घेऊ. हा, हे बॅगे घेतात आणि पकडायला मलाच लागतं. हे फक्त हलवत येतात असे हात. मी पकडते हा बॅग. हा हा हा, मी पकडते. ही मॅडम पकडते आणि थोड्या वेळी मग दमते. मग तोंडाचं एवढं हेवी बॅग उचललं तर. हा, मग स्वतःचे स्वतः. आता कसं करायचं? स्वतःचे स्वतः पकडायचे कपडे. तू लक्षात ठेव डायलॉग. चल हे खोलून बघ. काजल हे सर्व काढ. मी हातामध्ये काय पण घेत नाही. मम्मी त्यातले काढ सर्व बाहेर फटाफट. सर्व काढा. आणि आज बघा इकडे सर्व काढतात आहेत. आणि मी काहीतरी ऑब्झर्व केलं डीमार्ट मध्ये. आय गेस ही इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी लाभदायक असेल. तू 2 पॅन्टी आणलेस? नाही, मग? एक माझी एक काजलची. हा काय? हा, हे बघा. हे बघ काय आणलं ते. ते आपलं पॉट कुठे गेला? हा बघा पॉट इकडेच आहे. टाकायच्यात. हे आपल्याला माहिती आहे ना, आत्याने दिलं होतं. होय. सेजलनी बनवलेलं. दिलं. अरे वा. हे बघा. आणि हे कितीला पडलंय माहिती का? हे वाला 130 रुपयाला पडलंय हे. है ना? हे तू स्वेटर सारखं आणलंय काय? हो, हे आणलंय. हा टी शर्ट मला 500 रुपीजला पडला. आणि हाच मॉलमध्ये घ्यायला गेलो ना मम्मी, 1000, 1100, 1200 लावतात. हे सर्व डीमार्टचं आहे, सर्व डीमार्टचं. थंडीत मी पण घालू शकते. हा बघा, हा प्रिंट किती छान. ही प्रिंट किती छान आहे ना. हा पण 300 रुपयाला पडलाय बघ. जीन्स पण 300 रुपये मम्मी. हे पण तसंच आहे. हे बघ, काजलची जीन्स पण 300 रुपये, माझी जीन्स पण 300 रुपये. आणि हे टॉप बीप माहिती नाही काजलने कितीला घेतलंय. हा, हे दोन्ही सेम घेतले. सेम कंपनीचे, फक्त कलर चेंज. हे कसं थंडी आहे ना आता. हे काय? इकडे काजलने बघा काय घेतलंय. तेव्हाच बघा आणि घरी घालायला. बाहेर घालायला, घरी घालायला. पण हिला आवडले ते. कधी पण जाते ना, हिला चपलच आवडतात जास्त. इकडे ठेव ना, तुझे वस्तू इकडे ठेव ना जरा पुढे. ही टोपी कोणाला? ही बघा, ही मॅडमला. अशी नाही. अशी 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 नाही. घालून बस. हे घालून बस आता. ते घालून बस. घाल. वाव, मस्त डॉल. अरे डॉल आमची. इकडे वरती शेंडी पाहिजे होती. नाही ना, मस्त आहे मस्त आहे बघ, किती छान वाटते ती. हा. हे सुद्धा काजल आणलेलं आहे. हे छान आहे. बॅग दाखव. बॅग झालं, काम झालं. बॅग दाखव. हे किती आणले? एकच आणली. एकच? कितीला स्वस्त 200 रुपयाला एक पडलंय ते. खास नव्हतं. म्हणजे तिला जे आवडलं ते. छान आहे पण. आता हे झिप बीप उघडून दाखवा जरा. बॅग आतून पण दाखवा. ही ऍक्च्युली ना ट्रेकिंग बॅग आहे. ते नको उघडू, फक्त मेन उघड. मेन एकच झिप आहे ना त्याला. मेन. हो, एक zip आहे. हे पण तुझंच आहे. हो, माझं. हे 150 रुपये मला वाटतं काहीतरी. मस्त आहे ना टी शर्ट चॉईस. मस्त आहे. हे बघा, आतून असं आहे म्हणजे सर्व राहील. लॅपटॉपचं section लॅपटॉपचं पण सेक्शन आहे. हा. दिसतं हे मोठं. आणि लॅपटॉप पण ठेवू शकतो. म्हणजे खूप राहील. स्पेस खूप आहे आत. मी पण एक राहिला असा स्वतःहून. आणि हे आपल्या भाईसाठी ना. हा. आणि बाहेर घालायला. हे पण कितीला पडलेत बघा, 330 रुपये. आणि हे कितीला पडलंय? हे 80 रुपयाला पडलेत बघा मम्मी. फक्त 80 रुपये. छान आहे. हे टिश्यू पेपर घेतले. ते पाटी का ठेवले ते दाखव. टिश्यू पेपर किती घेतो? हे 2 बंडल आहेत तसले. आहे काय? ते हँगर तू परत कशाला आणले? का? हँगर कितीतरी वर 2 आहेत. नाही, संपले आता. हे माझ्यासाठी. आता माझा कपाट ना. कलर वाले होते ते. पिंक वाले मी वापरले. हे बघ, आता हे कबोर्ड साठी ना. हे आता आमचं कबोर्ड. उरले तर मला दे. नाही ना उरणार, माझ्या आहे ते. तुला पाहिजे तर परत. हा, एक घे तुला. नको तुझ्या आधी लाव. हा, आणि उरले तर मला दे. माझं कपाट पूर्ण विस्कटलेलं आहे आता. चला पटापट काढा. कपाट लावायचं आहे. येस, हे असंच आणलंय आम्ही जरा आता टाइमपास. हे अगरबत्ती. आमच्या घरी लहान मुलं येणार त्यांच्यासाठी आणले आहेत आम्ही. हे सोयाबीन. सोयाबीन आणि हे सर्व ग्रॉसरीची प्राईस ना मी जरा सर्वांना एक्सप्लेन करतो. आय गेस मी तुम्हाला एक समजवतो म्हणजे तुम्हाला समजेल की बाहेर स्वस्त आहे का डीमार्टमध्ये स्वस्त आहे. आणि कोणती गोष्ट डीमार्टमध्ये स्वस्त आहे आणि कोणती गोष्ट बाहेर स्वस्त आहे तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. ही डाळ आणली आहे मोठी हां, मोठी हे डाळ. सर्व समोर ठेवा. ग्रॉसरी. पिशवी ना फाटली आहे.
डाळीची. हा हा ते हे असं तुम्ही टाकताना असं लागलं असेल ना. हा राहू दे. हा हा ग्रॉसरी फक्त समोर ठेव. आमच्याकडे ना जास्त आम्ही आहे ना चवळी खातो आणि मसूर डाळ. मसूर डाळ, कारण ती लवकर शिजते ना म्हणून. आता इकडे सर्व काढल्यानंतर भाईसाठी. हा हे बघा, ह्याच्यातला भाईसाठी काय माहितीये का, बघा आमच्याकडे जास्त चहा ना भाई पितात. भाई काका जास्त भाई पितात, म्हणून ही चहा आणि टोस्ट हे भाईसाठी असतं. हे आमच्याकडे लहान मुलांसाठी आम्ही काहीतरी प्लॅन केलाय न्यू इयरसाठी, तर त्यांच्यासाठी ते आम्ही बनवून देणार आहे म्हणून ते मागवलेलं आहे. इथे सर्व वस्तू काढलेली आहेत. आणि बिल किती झालं माहिती तुम्हाला? म्हणजे माणसं विचारतात, लास्ट टाइम पण सबस्क्रायबर यांनी विचारलं होतं की बिल किती तुम्ही सांगत नाही. तर हा बिल झालाय बघा टोटल, फक्त तू पकड इकडनं अँड हा एवढाच बिल झालाय, पण हा 6,000चा बिल आहे. 6,000मध्ये 200 रुपये कमी एवढा बिल झालाय. आणि लॉजिक आहे, सर्वात जास्त बिलिंग ह्याच्यात जास्त होणार. कपड्यात 300 300 500 500 पण पकडले, 8 कपडे तर आले, 2,000 2,500 तर ह्याच्यात झाले असतील. आता मी तुम्हाला काहीतरी गोष्ट एक्सप्लेन करतो, तुम्ही लक्ष द्या. फक्त आता कॅमेरा काजल पकडणार आहे. चला आता कॅमेरा पकडलाय काजलनी. आता सर्वात आधी तुम्हाला ना एक हिशोब समजवतो, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे सेव्हिंग करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही प्रोडक्टच्या ब्रँडच्या रिलेटेड काहीच नाही फरक पडत, म्हणजे तुम्ही कोणताही प्रोडक्ट घ्यायला तयार असाल. आता समजा फॉर एन एक्झाम्पल, मी कोणत्याच ब्रँडची नाव नाही सांगत, पण तुम्हाला माहिती आहे चहापत्तीमध्ये सर्वात फेमस ब्रँड कोणती आणि तुम्ही तीच उचलता. त्या कंपॅरिझनमध्ये जर हे घेतलात ना, तर जी त्या किलोची प्राइस आहे ना, समजा हे कितीला आहे, आता हे चायपत्ती ही, आता समजा हे जो माझ्या हातात पाकिट आहे ना, हा 250 रुपये किलो आहे. हा 250 रुपये किलो. आणि जी फेमस ब्रँड आहे, जे सर्वांना तुम्हाला माहिती आहे ना, ती डबल आहे, ती 450 की 500 रुपये किलो आहे. म्हणजे ही अर्ध्या, हे पण 1 किलो, ते पण 1 किलो, पण ही किलो ना अर्ध्या किमतीत आहे. पण ही चायपत्ती लय भारी आहे बघा, एकदम स्ट्रॉंग आहे चायपत्ती. म्हणून इकडे कोणत्या ब्रँडचं नाव नाही घेते, पण तुम्ही समजदार आहात. सर्वच असतं, पण जसं ब्रँड जास्त फेमस होत जातो ना, तशी त्याची प्राइसिंग वाढत जाते. म्हणजे हा पण 1 किलो, हे पण 1 किलो, पण हे 250 रुपये आणि ते 450 रुपये. म्हणजे हे लक्षात घ्यायला पाहिजे तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे. हे एक तुम्हाला नॉलेज दिली की चहापत्तीमध्ये असं तुम्ही फायदा करू शकता. अजून असतं, आता तुम्हाला सर्व भाव सांगतो, फक्त तुम्ही लक्ष द्या. डीमार्टमध्ये आज आम्ही, आणि कोणत्या डीमार्टमध्ये आम्ही शॉपिंग केली, तर कांजूरमार्गच्या डीमार्टमध्ये आम्ही शॉपिंग केली. आजची डेट आहे 27 डिसेंबर, आज मंडे आहे. तर आजचा त्यांचा रेट मी तुम्हाला सांगून टाकतो. लूज सागर 39.5 आणि तीच पॅकेट घेतली तर 45.5. ठीक आहे. लूज मसूर डाळ 90 रुपीज केजी आणि तीच पॅकेट घेतली तर 112. म्हणजे लूज आणि पॅकेटमध्ये 12 रुपयाचा, नाही 112 म्हणजे 22 रुपयाचा फरक. 22 रुपयाचा फरक. हा आता इकडे कुठे गेली ती लूज मसूर डाळ कुठे आहे? इकडे. हा आता ही घेतली ना आम्ही, पाकिट फुटलंय ना. हा आता ही आम्ही 1 किलो घेतली, 2.5 किलो घेतली आहे. 1 किलो घेतली असती तर 90 रुपयाला ही लूज घेतली आहे. तीच पॅकेट घेतली असती तर 112. लूज मूग डाळ 92.5 आणि तीच पॅकेट, त्यांचीच पॅकेट घेतली तर 115. लूज चना डाळ 66 रुपीज किलो आणि तीच पॅकेट घेतली तर 83. बापरे, किती फरक आहे ना. उडीद डाळ लूज घेतली तर 111 रुपये किलो आणि तीच पॅकेट घेतली तर 138, म्हणजे 140 पकडा ऑलमोस्ट. 110 कुठे आणि 140 कुठे, 30 रुपयाचा पॅकेट्स मध्ये फरक. मग तर मी सांगतो की तुम्ही लूजच घ्या. पॅकेट्स म्हणजे कसं रेडीमेड. आपल्याला पण एकदा कमेंट मध्ये आला होता की तुम्ही लूज आला म्हणून. हो लूज. आता तिकडे फटाफट मी तुम्हाला सांगतो. रवा 1 किलो 36.5, बेसन 1 किलो 78, मैदा 1 किलो 34.5, शेंगदाणे 1 किलो लूज बघा 132. लूज 132. हा आणि तेच पॅकेट घेतलं की 173. बापरे, किती फरक आहे. म्हणजे तुम्हाला समजतंय. समजा तुम्ही शेंगदाणे तिकडून घ्यायचे असेल तर लूज घ्या, कारण 132 रुपीज केजी, 132 रुपीज किलो. तेच पॅकेट घेतलं, कारण माणूस घाईमध्ये काय घेईल, पॅकेट घेऊन जाईल. पटापट पॅकेट उचलत जातात. 42, 52, 62, 72 म्हणजे पॅकेट घेतलं 40 रुपयाचा फरक येतो. बघा, 40 रुपयामध्ये तुम्ही 1 किलो साखर आणू शकता. हा तरी पण डिफरन्स आहे की क्वालिटी वेगळं असेल की नाही ते माहित नाही, पण लूज पण चांगलं आहे तिकडे, पॅकेट पण चांगलं आहे. आपण सर्व तिकडचीच वस्तू वापरतो. जाडा पोहा 1 किलो 55 आहे. साबुदाणा तिकडे लूज 51 आहे आणि पॅकेट 58 आहे. मूग दाल पॅकेट 1 किलो 114, मटकी 1 किलो 116, तूर डाळ सुट्टा 1 किलो 89.5. आता तूर डाळीचे पण त्यांच्याकडे 3 प्रकार आहेत. साधी तूर डाळ 89, गुजरात तूर डाळ 104, लातूर तूर डाळ 114. बघा, हा जसे आपल्या हिरवे वाटाण्यामध्ये पण एक दिल्लीचे येतात आणि एक कुठचे तरी येतात, जे आपण हिरवे वाटाणे खातो ना ते. अशी इन्फॉर्मेशन होती. अजून एक तुम्हाला सांगतो, आज काय ऑफर होती सोयाबीनची. समजा तुम्ही कधी गेलात आज किंवा उद्यामध्ये व्हिडिओ बघून, तर आय गेस सोयाबीन माहिती 200 ग्राम ना, जर ब्रँडचे घेतलेस ना
तर 42 रुपये 200 ग्राम जे सोयाबीन आहे ना 42 रुपये. हं. आणि तेच 35 रुपयात बाय वन गेट वन फ्री आले, म्हणजे 35 रुपये 400 ग्राम आले. बघ फरक समजतो तुम्हाला? 42 रुपयात 200 ग्राम 200 ग्राम 42 रुपयाची. कमी करून उलट पैसे पण कमी झाले आणि वस्तू पण डबल झाली. 35 रुपयात 400 ग्राम. 400 ग्राम. हे ऑफर असल्यामुळे बाय वन गेट वन फ्री. अजून एक आता आट्याचे प्राइस तुम्हाला सांगू शकतो. राईस आटा 1 किलो 34, मडकाई आटा 1 किलो 38, बाजरी आटा 1 किलो 53, नाचणी आटा 1 किलो 53, लूज बासमती असतात ना हं. जे बाहेर ठेवलेले ते 86. आणि मोठ्या पॅकेट घेतले ना तुम्ही समजा 5 किलो 10 किलो तरी ते रेट तेवढे देतात. हं. मी तुम्हाला काय समजवतो राईस मध्ये मी तुम्हाला समजवतो बघा. त्यांच्याकडे लूज बासमती राईस 1 किलो घेतली तर 86 रुपीज आहे, मी नाही आणली आहे. आणि ते बिर्याणी राईस वेगळी आहे त्यांच्याकडे ती 77 आहे. म्हणजे जर बिर्याणीच बनवायची असेल तर तुम्ही 1 किलोमध्ये 10 रुपये वाचवू शकता तुमचे. म्हणजे हे लक्षात ठेवा. बिर्याणी बनवायची असेल त्यासाठी बासमती वेगळे घेता तर ते महागवाले 86 वाले नका घेऊ, 77 वाले घ्या, ते तुम्हाला प्रॉफिटेबल होईल. आणि बाकी मी ड्रायफ्रुट्स बघत होतो पण बाकी काय बदाम नव्हती त्यांच्याकडे काय. आज फक्त काजूच होते. काजू 410 पासून ते 550 पर्यंत. म्हणजे त्यांच्याकडे काजूचे 3 4 5 प्रकार आहेत काजूचे. हा तुकडा काजू असतो. नाही तुकडा काजू नव्हता ते, बारीक काजू असतात. वेगवेगळे कंपनीचे असे होते ते म्हणजे मी हे आज ऑब्झर्व केलं म्हणून मी तुम्हाला एक समजवलं. म्हणजे तुम्हाला आता आयडिया येईल की कुठे तुम्ही कसे पैसे वाचवू शकता. आणि हे बघा हे बाय वन गेट वन फ्री होतं. हे सुद्धा बाय वन गेट वन फ्री आहे. म्हणजे जी काय किंमत असेल ना ह्याची त्याची अर्धी होणार. ही पण बाय वन गेट वन फ्री, हे पण बाय वन गेट वन फ्री असतो ना. हा बाय वन गेट वन फ्री असेल तरी एकच आणायचं. हा तेच मी तुला बोलत होती की आपण एक घेतला तर त्याची अर्धी किंमत येते बरोबर. आता इकडे काय लिहिलं माहितीये का? हे प्रोडक्ट आहे 80 रुपयाचं, तर हे मला 40ला पडलं. असा हिशोब असतो. असं नाही एक की घेतला तरी चालतो. हा एक घेतलं तरी चालतो. म्हणून हे पण आम्ही एक घेतलं, हे पण घेतले. आता जरा वेगळी भाजी पाहिजे म्हणून मशरूम घेतलेला आहे आम्ही. कोणताही ब्रँड घ्या, कोणत्या ब्रँडचं प्रमोशन नाही करत आहे आम्ही. तिकडे काय काय घेतलं मग मी तू एक्सप्लेन कर आता. बाकी सर्व दाखवलं ना मी, हे सर्व गोष्टी दाखवल्या आम्ही. फ्राय करायचं आणलंय ते दाखव. काय फ्राय करायचं हे आम्ही लहान मुलांसाठी आणलंय. पार्टी होईल ना ते तुम्हाला आम्ही दाखवू. आणि अजून काहीतरी आम्ही ऑर्डर केलं होतं ते कपडे दाखवू पटापट आता. हे बघा हे टी शर्ट घेतलंय मी, टी शर्ट नंबर 1. हे काजलसाठी टॉप घेतलंय बघा. कधी कधी चांगले असतात. हे 500 रुपयाचं टी शर्ट. हे शर्ट किती रुपयाचा आहे हा? 300 रुपये शर्ट. 500 रुपये टी शर्ट. आणि हे जर मॉलमध्ये घेतलं तर जास्त महाग असतं बरोबर ना गजल? होय. हा पण बघा हा बोलणार पण नाही. प्राइस किती असेल सांगायची? तुम्ही सांगू शकता याचं प्राइस किती आहे? किती असेल? 200 रुपये. हा बरोबर. मम्मीने कमी सांगितलं जाणबुजून. मम्मीला माहिती आहे की मी महाग काय जास्त घेत नाही. 200 रुपये. आणि हे फाटलेला असंच आहे ते. बटन आहे पाठी तो. हे पण 200 रुपये. एक जीन्स 300 रुपये, ती पण जीन्स 300 रुपये. 2 जीन्स 300 रुपये. 2 जीन्स 700 रुपये, एक जीन्स 300 रुपये. हा असेच आता काजल बोलली ना ते विकणारे लोक असेच कन्फ्युज करतात. 300 रुपये. आणि भाजीवाल्याने तुम्हाला ट्रिक सांगतो काय माहिती का? टोमॅटो लिहिलं 10 रुपये 10 रुपये. हा मग मी समोर गेलो, बोलो 10 रुपये किलो टोमॅटो. नाही बोलतो पाव किलो. मी बोलला फिर बोलना उधर पाव किलो. पाव किलो 10 रुपये का बोल. ते बोल म्हणजे सांग ना, नाही तर 40 रुपये किलो म्हण. माणसं तू 10 रुपये म्हणतोय म्हणून माणसं गोळा झाली. बरोबर 10 रुपये. आल्यावर माहिती पडतंय की तू 10 रुपये पाव सांगतोय. आणि असे शाणे असतात ना 10 रुपये पाव 10 रुपये पाव असं बोलायचं ना. हा असे पण नाही म्हणत. त्यांना माहिती आहे म्हणजे अट्रॅक्ट करण्यासाठी असं म्हणतात. अट्रॅक्ट करायला. आणि त्या दिवशी लसूणवाला आला 50 रुपयाचे 1.5 किलो लसूण. 50 रुपयाची 1.5 किलो. दुसऱ्या दिवशी आला म्हणतो 100 रुपयाचे 2.5 किलो. फरक काय? 100 रुपयाचे 2.5 किलो उलटा कमी देतोय. उलट अर्धा किलो कमी देतोय ना तो. 100 रुपयाचा 2.5 किलो. दुसऱ्या दिवशी ना दुसऱ्या दिवशीच आपण पहिल्या दिवशी नाही कम्पेअर करू शकत कारण ते रेट्स वाढतात आणि कमी होतात. तर अशी होती शॉपिंग. मला जेवढी नॉलेज होती शॉपिंग बद्दल मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि जर तुम्ही हँगर घेताय तर बघा इकडे अर्धा डझन हँगर मला हा 120 रुपयाला पडलाय. हे 6 ह्याची पण तेवढीच किंमत आणि प्लास्टिकची सुद्धा तेवढीच किंमत. उलट तुम्हाला सांगतो दोघांचे किती झाले हे 220 रुपये. दोघांचे 200 नाही 240 रुपये झाले दोघांचे. तेच प्लास्टिकचं घ्याल ना तर 12चे 240 आहे ना, प्लास्टिक 10चे 240 आहे. प्लास्टिक मध्ये 2 कमी येणार आणि प्राइस तेवढेच. तर मी हे प्रिफर केलं कारण पूर्वीपासून आपण हेच वापरतो.
आणि हे जास्त करून तुटत नाही. हा तर आम्हाला हे आवडतात म्हणून हे, तुम्हाला जर तसे आवडतात तसे तसे. आता हे 3 ऍक्च्युली ह्याच्या अगोदर पण आम्ही असे आणले होते. आणि याला गंज नाहीये तसे ना. हे सर्व काजलला वापरायला दिले होते. हा ते आणलेले सर्व काजलला दिले. माझे काढून तिला वापरायला दिले होते, परत आता मला आणलेत. आता मला आता माहिती पडलं की का मम्मीला पण कमी आहेत, तर मम्मीला पण देऊ. आता आम्ही कपाट पण आमचं लावणार आहे. नाही तुझा लावून झाला, उरले तर मला दे. नाही उरणार, नाही उरणार तर जाऊ दे. कारण माझ्या सेक्शन मध्ये ना कमीत कमी 50 लागतील आता लाईनी. तुम्ही बघा सर्व. आता हे पण लावायचे सर्व. हा. आणि कशी नाही हे लावू नको आता. सर्व झालेले हे एक्सप्लेन आता करून. इस्त्री करून आहे ना गावाला घे. आणि तिकडे शॉपिंग करणं, डीमार्ट मध्ये शॉपिंग करणं अफोर्डेबल आहे. आपल्याला सर्व स्वस्तात मिळतं. आपल्या घर, नॉर्मल घर, मिडल क्लास फॅमिली, कोणतीही फॅमिली असू दे, ते तिकडून शॉपिंग करून पैसे, आपले 2 पैसे वाचवू शकतात. वाचवू शकतात. अजून काही आपले इन्फॉर्मेशन? पण आज किती सेव्ह झालेत. हा आपले बिल पण मध्ये आहे बघा बिल 1000. मध्ये तर असणारच. बिल मध्ये बघा 1000-1500 रुपये सेव्ह दाखवणारच. जो बिल आहे बघा डीमार्टचा, ते टोटल प्राइस झाली 5819. आणि लास्टला लिहितात की तुम्ही किती सेव्ह केलं. तिकडे लिहिले 1450 रुपये, म्हणजे ऑलमोस्ट 1500 रुपये आम्ही सेव्ह केले. तर अशी असते डीमार्टची शॉपिंग. तुम्हाला पण काय इन्फॉर्मेशन असेल, काय नॉलेज असेल तर मला सांगू शकता. अजून एक तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो जाता जाता. एक कुठे जातोय? आता म्हणजे व्हिडिओ बंद करून अच्छा. 3 ब्रँड आहेत आपल्या साबणाचे, डिटर्जंटचे. नावं घेऊ का नको घेऊ? नावं तर सगळ्यांना माहितीच असतात काय साबण असतं ते. हा इकडे पाठवून काजल सांगते नको घेऊ. सर्वात आता मी तुम्हाला माहिती आहे की आम्ही डीमार्ट मध्ये कोणती जास्त आम्ही कोणती वापरतो आणि तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे, म्हणून आता कंपॅरिझन मध्ये मी नाव नाही घेत आहे. एक ब्रँड आहे ना जी 1 किलो, तीच पावडर 40 रुपये किलो आहे. एक मध्ये येते जी फेमस पण आहे, ऍडव्हर्टाइजमेंट पण खूप येतात, ती 80 रुपये किलो आहे. तिसरी ब्रँडची पण ऍडव्हर्टाइजमेंट येतात, ती 120 रुपये किलो आहे. 40 रुपये किलो, 80 रुपये किलो आणि 120 रुपये किलो. तर तुम्ही जेव्हा शॉपिंग कराल तेव्हा तिकडे किती पण मोठा 120 वाली 40 रुपयावाली पावडर खाली असते. नाही, हा ती खाली असते, हा. तुम्हाला सांगतो, पण असणारच खाली ती. आणि त्याचे जास्त सेक्शन्स नसतात. जे 120 रुपये किलो आणि 80 रुपये किलो आहे त्याचे जास्त सेक्शन आहे आणि त्याचे ऍडव्हर्टाइजमेंट खूप येतात. जी आपली स्वस्तातली जी इंडियन ब्रँड आहे ती जे ऍडव्हर्टाइजमेंट कमी येतात. तर मी नाव नाही घेत, कोणाला वाईट वाटू नको की आम्ही हे वापरताना नेहमी असं सांगितलं म्हणून. अजून एक सांगतो, जर तुम्ही किती पण मोठा पॅकेट घेतलात ना पावडरचं, समजा 5 किलो असेल किंवा 8 असेल, 10 किलो असेल, कोपऱ्यात ना पर केजी प्राइस लिहिलेली असते. तर तुम्ही बघा ती पर केजी तुम्हाला कशी पडते. 40 रुपये पडते डिटर्जंट, तर ते स्वस्त आहे. 80 आणि 120 हे महाग आहे. तर तुम्ही बघा तुम्हाला किती रुपये किलो पडते. मला तर 40 रुपये पडते, हे मी तुम्हाला सांगितलं. नाव नाही घेत मी कोणत्याच गोष्टी ब्रँडचं, ठीक आहे. म्हणजे आणि त्यांना माहितीच असेल आपण किती वेळा तरी तुम्हाला दाखवलेलं आहे. समजलंच असेल मी कोणाबद्दल आणि काय बोलतोय. तर हे झालं, सर्व झालं त्याची इन्फॉर्मेशन. किंमत कमी अजून हे सुद्धा, हे पण जे आम्ही पावडर जास्त असते हा, त्या पावडरची. हे पण आणलं आहे, बाय 1 गेट 1 फ्रीज आहे. हे पण बाय 1 गेट 1 फ्री. हे सोयाबीन मध्ये खूप फायदा झालाय. अजून काय सांगू शकतो, हा त्यांचे हे मशरूम सुद्धा फ्रेश असतात. मशरूम कसे ओळखायचे, तर ते व्हाईटिश असले पाहिजे. जास्त थोड्या दिवसांनी ना ते कलर चेंज होत जातो त्याचा. अजून काय इन्फॉर्मेशन मला आहे ती मी तुम्हाला सर्व सांगितलेली आहे. तर असा होता आमचा आजचा डीमार्टचा ब्लॉग. जेवढी मला इन्फॉर्मेशन होती मी तुम्हाला सांगितलं. आय गेस ही इन्फॉर्मेशन एवढी जे आपले लाखो माणसं बघतात त्या मम्मी त्यांचा काहीतरी फायदा होईल. बरोबर. आणि फायदा होत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इकडे बघा दिल झोपलेली आमची दिलू फुलाच्या बाजूला. हे छान वाटतं बघा, असं फुलाच्या सणात. सिनेमॅटिक असं बघू शकतो. वाव. आणि इकडे आमच्या काजलने आज कॅमेरा पकडला होता. काजल थँक्यू है ना. चला झाली आमची शॉपिंग. आता बाय बाय, टाटा, गुड नाईट, सी यू. बाय बाय. बाय बाय दिलू, काजल बाय बाय. बाय बाय.